झटपट स्वादिष्टमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत। कधी कधी काय होतं, आपल्याकडे आपण सकाळी भाजी जी बनवतो ती संध्याकाळच्यासाठी कधी कधी आपल्याला पुरत नाही आणि आपण नेमके दोनच माणसं असतो घरात। त्यावेळेला काय होतं, आता आयत्या टायमाला दोघांसाठी काय करायचं, थोडीशी भाजी तर दुपारची उरलेली आहे, मग त्याच्या जोडीला आता आपण पुन्हा जास्त जर करायला गेलो तर ते जास्त होणार आणि आपली वाया जाणार। त्याच्यापेक्षा आपण एक नवीन सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आज आपल्या घरच्या घरी मिळणाऱ्या साहित्यात दाखवणार आहोत। ते म्हणजे बेसनचा पोळा। बेसनचा पोळा कसा, पटकन आपल्या घरामध्ये पीठही असतं बेसनचं आणि आपल्याला पटकन करताही येतं आणि खायलाही खूप छान खुसखुशीत खमंग असं छान लागते। आता त्यासाठी लागणारं साहित्य, हे बेसनचे पीठ आहे, तळण्यासाठी तेल, मीठ, मिरची पावडर, कोथिंबीर, जिरं आणि मी हा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि पाणी। आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडं बेसन घ्यायचं आहे। हे मी माझं घरचंच बेसन दळून, चण्याची डाळ दळून आणलेले बेसन आहे। शक्यतो आपण घरचंच बेसन घ्यायचं आहे, म्हणजे त्यांनी आपला जो बेसनचा पोळा आहे अगदी खुसखुशीत आणि खमंग होतो। आता त्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर आणि अर्धा चमचा मी जिरं घेतलंय। चवीनुसार मीठ, मिरची पावडर, जशी आपल्याला तिखट हवी असेल तशी मिरची पावडर घ्यायची, पण शक्यतो थोडी कमीच घ्यायची, म्हणजे आपले लहान मुलंसुद्धा आवडीने खातात। आता आपल्याला हे व्यवस्थित थोडंसं पाणी टाकून छान असं भिजवून घ्यायचं आहे पीठ। तुम्हाला जर सोडा घालायचा असेल, खायचा सोडा, तर तुम्ही खायचा सोडा चिमूटभर वापरू शकता। पण सोड्याने काय होतं, आपला पोळा नरम होतो, खुसखुशीत राहत नाही, म्हणून मी सोड्याचा वापर करत नाही, पण काही लोकांना सोडा घातलेला आवडतो। हे बघा, आता आपलं हे संपूर्ण मिश्रण छानपैकी मी एकजीव करून घेतलं आहे। मी तवा तापत ठेवला आहे। आपल्याला कसा असा पसरट असा तवा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पोळा छानपैकी त्याच्यावर पसरवता येतो, म्हणजे आपण पातळ असा घालू शकतो। एकदम जाड बारीक तव्यामध्ये काय होतं, तिथल्या तिथेच आपल्या पिठाचा गोळा राहतो आणि पसरट तव्यात आपल्याला छानपैकी पसरवता येईल। मी तेल टाकलं आहे तव्यावरती। आता आपले तेल थोडंसं तापू देऊया आपण आणि नंतर वरती आपण हा पिठाचा पोळा घालूया। आपलं तेल छानपैकी तापलं आहे। आता आपण हे मिश्रण त्याच्यामध्ये पसरवून घेऊ। हे बघा, आता आपला पोळा छान असा पसरवून झाला आहे आणि आपल्याला हा मध्यम गॅसवरच करायचा आहे। मध्यम गॅसवर ठेवल्याने काय होईल, आपला पोळा आतमधून ते चण्याचं बेसनचं जे पीठ आहे ते छानपैकी आतमध्ये शिजून येईल आणि अगदी खुसखुशीत होईल आतमधून। आपल्याला पोळा सारखा परतवायचा नाही आहे, एक बाजूने छान असा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे। आपण तो 2-4 मिनटं वाट बघूया, आपला पोळा थोडा एका बाजूने आपण खरपूस असा भाजून घेऊया। हे बघा, आता आपली 5 मिनटं झाली आहेत। आपलं हे पीठ संपूर्णपणे वरती सुकलं आहे, याचा अर्थ की आपला बेसनचा पोळा खालून छान असा खमंग भाजून निघाला आहे। आणि हे बघा, हे असं आपण सहजपणे असं कावील त्याने जर असं केलं तर पटकन असं वर येतं, तर आपण समजायचं की आपला बेसनचा पोळा एका बाजूने छान भाजून निघाला आहे। आता आपण थोडा परतूया। हे बघा, आता ह्या बाजूने सुद्धा आपण तसाच 2-3 मिनटं खरपूस भाजून घेऊया। एक चमचा आपण थोडंसं तेल सोडूया। जर तुम्ही माझ्या चॅनलला नव्याने असाल तर माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. हे बघा, आता आपण ही पोळी परतूया. हे बघा, आपली आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग अशी भाजून झाली आहे. आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया.